मस्त चमचमीत आणि रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी खायचं म्हटलं की असं वाटतं रेस्टॉरंटला जायचं, इतकी महागाची पावभाजी घ्यायची आणि पोटही भरत नाही. त्यामुळं आज मी घरीच बनवते पावभाजी. कशी चला पाहूयात. वाटीभर मटार घेतला आहे, 2 शिमला मिरची कट करून घेतलेत, 2 टोमॅटो, थोडंसं गाजर, त्यानंतरनं फ्लावर आणि 4-5 बटाटे. इतक्याच साहित्यात आपण बनवणार आहोत मस्त अशी पावभाजी. कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये एक एक करत सगळ्या भाज्या मी टाकून देणार आहे. टोमॅटो तुम्ही नंतर टाकलात तरीही चालेल, किंवा असंच सेमच्या सेम पावभाजी एकदा नक्की बनवून बघा. झटपट बनते आणि लवकर तयार होते. बरं, ही पावभाजी एक 2 ते 3 लोकांसाठी आरामात पुरते बरं का. आणि हॉटेलसारखी मोजकीच नाही, अगदी पोटभर जेवणासारखी खाऊ शकता पावभाजी. सगळं टाकून झाल्यानंतरनं चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि थोडीशी हळद टाकली, जेणेकरून भाज्यांना छान टेस्ट येते. आणि एक अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकलं आहे. अगदीच जास्त पाणी टाकू नका, नाही तर पावभाजी स्मॅश करताना प्रॉब्लेम होऊ शकतो. पाणी मोजकंच टाका, मिठामुळं भाज्यांना पाणी सुटतं आणि आपल्या भाज्या छान शिजून तयार होतात. आता झाकण लावून द्यायचं आणि कुकरला 3-4 शिट्ट्यांमध्ये आपल्या भाज्या शिजतात आणि कुकर थंड झाल्यानंतर उघडायचा. एकदा तुम्ही हलवून पाहू शकता, अजिबात पाणी एक्स्ट्राचं झालेलं नाही आहे. स्मॅशरच्या साहाय्यानं आपल्याला सगळ्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या. स्मॅशर नसेल तर तांब्या, पेला किंवा ग्लासच्या साहाय्यानंही तुम्ही भाज्या स्मॅश करून घेऊ शकता. अगदीच वेळ नसेल तर मिक्सरलाही फिरवू शकता, पण स्मॅश केलेल्या भाज्या मिक्सरला फिरवलेल्या भाज्यांपेक्षा जास्त टेस्टी लागतात. या पद्धतीनं मी सगळ्या भाज्या स्मॅश करून घेतल्या. 3 ते 4 मिनटामध्ये भाज्या स्मॅश करून तयार होतात. आता देऊयात फोडणी. त्यासाठी मोठी कढई तापत ठेवली आहे, थोडंसं तेल टाकलं आहे आणि थोडंसं बटरही टाकलं आहे. आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे आणि ते तसंच टाकलं आहे. तुम्ही पेस्टसुद्धा वापरू शकता. आलं लसूण कच्चपणा जाईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचे. ते परतून झालं की बारीक चिरलेला कांदा एक वाटीभर मी यामध्ये घातला. जवळजवळ 3 ते 4 कांदे आहेत. आता हा कांदासुद्धा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत मस्त परतवून घ्यायचा. कांदा लवकर परतला जावा यासाठी मी थोडंसं मीठ घातलं आहे. भाज्यांमध्येही मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालून घ्या. आता पाहू शकताय हळूहळू कांदा ट्रान्सपरंट व्हायला लागला आहे आणि छान असा परतला जातो. तेव्हा आता मी बेडगी मिरची पावडर टाकली आहे, लाल तिखट टाकलं आहे आणि भरपूर असा पावभाजी मसाला टाकला. इथं मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरला आणि फोडणीमध्ये थोडीशी हळद टाकायची. आता हे कोरडे मसालेसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे. मसाले जळू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेतलं. आता सगळे मसाले आणि कांदा छान असा परतून झालेला आहे. आता आपण जी भाजी स्मॅश करून घेतली आहे ती सगळी भाजी आपल्याला या फोडणीमध्ये टाकून द्यायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की पावभाजी बनवा. तुम्ही कशा पद्धतीनं पावभाजी बनवता ते कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला पावभाजी आवडते का? आवडत असेल तर लाईक करा. आता पुन्हा छान हलवून घ्यायचं जेणेकरून आपला मसाला संपूर्ण भाजीला लागेल. तुम्ही पाहू शकता अगदीच घट्ट दिसतंय. आता यामध्ये आपल्याला पाणीही ॲड करायचं आहे, पण त्या अगोदरच सगळा मसाला आपल्याला सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत सैलसर हवी आहे, पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे की सेमी सॉलिड, त्या पद्धतीनं तुम्ही याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आता हॉटेलसारखी भाजी बनवतोय म्हटल्यावरती अगदीच रस्सीत किंवा पातळ भाजी बनवून चालणार नाही. त्यासाठी मी थोडी घट्टसरच भाजी बनवली. त्यामध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. एक 5 मिनटं झाकण ठेवून छान शिजू द्यायची, म्हणजे सगळ्या भाज्यांना मस्त असा पावभाजी मसाल्याचा छान स्वाद येतो. आता तुम्ही पाहू शकता या कन्सिस्टन्सीची ही भाजी तयार झालेली.
तुमच्याकडनं पाणी जास्त घातलं गेलं असेल तर काहीच हरकत नाही. जशी भाजी थंड होते तशी तशी आपली भाजी थोडी थोडी घट्ट व्हायला चालू होते. आता भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. वरनं मी छान असं बटर घातलं. बाहेरची भाजी म्हटलं की त्याच्यावरती भरपूर असं बटर मारलेलं असतं आणि त्याचाच तो एक वेगळाच स्वाद येतो. अशा पद्धतीनं आपली पावभाजी बनवून तयार झाली आहे. दिसते ते तरी बघा. आता अगदी चपाती भाकरीसोबतही मी ही पावभाजी खाऊ शकते. पण नाही, तुम्हाला दाखवायची आहे ना तेव्हा मस्त अशी पावाची लादी आणली आहे, मधोमध कापून घेतली आहे, तव्यावरती मस्त बटर टाकलं आणि थोडीशी भाजी टाकायची. त्यानंतर ना पाव या पद्धतीने मस्त भाजून घ्यायचं. अशा पद्धतीनं मसाला पाव तयार होतो. पण हो, हा मसाला पाव फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. मला फक्त बटरवरती किंवा तूप लावून भाजलेले पावच आवडतात. पण या पद्धतीनं मसाला पाव तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीनं आपली मसाला पाव आणि पावभाजी दोन्हीही मस्तपैकी तयार झालेली आहे. आता मस्त ताव मारायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला पावभाजी आवडते का आणि आवडत असेल तर कुठली आवडते ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. कुठली म्हणजे घरी बनवलेली ती मस्त अशी रेस्टॉरंटवरची की हातगाडीवरती मिळते ना रोड साईडला ती, ते नक्की सांगा. तसं पाहिलं तर घरी बनवलेली पावभाजी ही सगळ्याला तोडीची असते, कारण ती मस्त लागते, त्याच्यानी पोट भरते आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे बजेटमध्ये असते. अशा पद्धतीनं एकदा नक्की पावभाजी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली होती ते. आणि हो, तुम्हाला चॅनलवरचे असे छान छान व्हिडिओज पाहायला आवडत असेल तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.